Next example was 16th example. A car moves from X to Y with uniform speed and returns to Y with uniform speed VU and returns to Y, returns to X पाहिजे तिथं with uniform speed VD. Average speed is म्हणजे थोडक्यात काय सांगितलेलं आहे ते शॉर्ट मध्ये, हे X आहे, इथं समजा हे Y आहे, समजा यांच्यातलं डिस्टन्स आहे S. मग फ्रॉम X टू Y जात असताना आपल्याला ऍव्हरेज स्पीड कसं काढणार, टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल्ड डिवायडेड बाय टोटल टाइम. माझं जाताना वेलॉसिटी आहे ती VU आहे, मग टाइम किती लागणार, TU म्हटलं आपण टाइम लागलेला, तर टाइम इज इक्वल टू व्हॉट, डिस्टन्स डिवायडेड बाय वेलॉसिटी. मग डिस्टन्स इज S डिवायडेड बाय वेलॉसिटी VU. आणि रिटर्न होऊ येत असताना Y टू X वेलॉसिटी किती आहे, VD आहे. मग त्याच्यासाठी लागलेला टाइम समजा TD म्हटलं तर काय येणार, डिस्टन्स सेमच राहणार S पण वेलॉसिटी मात्र VD. याच्यावरून टोटल टाइम जर काय लागणार सांगा, टोटल टाइम इज ऍडिशन ऑफ दिस टू टाइम्स S अपॉन VU प्लस S अपॉन VD. S ब्रॅकेट मध्ये 1 अपॉन VU प्लस 1 अपॉन VD. आणि मग आता ऍव्हरेज वेलॉसिटी जर फाइंड आउट केलात, ऍव्हरेज स्पीड किंवा ऍव्हरेज वेलॉसिटी, ऍव्हरेज स्पीड काय येणार आहे, टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल्ड, जाताना S परत येताना S डिवायडेड बाय टोटल टाइम, आपण टोटल टाइम काढलेला आहे S इंटू ब्रॅकेट 1 अपॉन VU प्लस 1 अपॉन VD इक्वल्स टू हे होणार 2S डिवायडेड बाय S. ह्याला सिम्प्लिफाय करा, हे VU प्लस VD डिवायडेड बाय VU VD. S कॅन्सल, डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर न्यूमरेटर मध्ये घ्या, 2 टाइम्स VU मल्टिप्लाइड बाय VD डिवायडेड बाय VU प्लस VD. म्हणजे ऍव्हरेज स्पीड काय मिळणार आहे, या पद्धतीने मिळणार आहे. म्हणजे ऍव्हरेज स्पीड इज नॉट ऍव्हरेज ऑफ स्पीड, हे तुम्हाला मी लेक्चर वेळेस पण सांगितलेलं, हेच ते एक्झाम्पल आहे त्याचं, लक्षात. नेक्स्ट 17th एक्झाम्पल बघा. 17 मध्ये काय सांगितलं, पार्टिकल मुव्हिंग अलॉंग एक्स ऍक्सिस हॅज ऍक्सलरेशन F आणि F चा फॉर्म्युला दिलेला आहे आता तुम्हाला. म्हणजे ऍक्सलरेशन जे आहे F, इट इज गिवन बाय सम F0 कॉन्स्टंट इनटू ब्रॅकेट 1 minus T divided by capital T. 1 minus T divided by capital T, where F0 and T are constant. The particle at T equal to 0 has 0 velocity. In the time interval between T equal to 0 and the instant when F equals to 0, the particle's velocity is, जे F equal to 0 कधी होणार, समजा F equal to 0 जर आपण पुट केला तर F0 इक्वल्स टू F0 इंटू ब्रॅकेट 1 मायनस T अपॉन T, हे काय होणार आहे 0. F0 तर 0 नाही आहे, जे 1 मायनस T डिवायडेड बाय T इक्वल्स टू 0, म्हणजेच 1 इक्वल्स टू T डिवायडेड बाय T, 1 इक्वल्स टू याच्यावरून काय मिळणार, T इक्वल्स टू T. म्हणजे टाइम ज्यावेळेस कॅपिटल T इतका होईल त्यावेळेस ऍक्सेलरेशन जे आहे F ते काय होणार आहे, 0 होणार आहे. मग तोपर्यंत वेलॉसिटी किती झालेली असेल, तोपर्यंत वेलॉसिटी किती झालेली असेल. मग आता बघा, ऍक्सलरेशन वरून आपण वेलॉसिटी काढतोय, मग ऍक्सलरेशन वरून जर वेलॉसिटी काढायची असेल तर त्याला आपण इंटिग्रेट विथ रिस्पेक्ट टू टाइम करायला लागतं. मग इंटिग्रेट करायचं आता, म्हणजे इंटिग्रेशन ऑफ ऍक्सलरेशन F विथ रिस्पेक्ट टू टाइम dt इक्वल्स टू वेलॉसिटी. लक्षात हे. मग ऍक्सलरेशन वेलॉसिटी जी आहे ती इनिशियल वेलॉसिटी किती आहे, 0च आहे, बरोबर. मग इंटिग्रेशन केल्यानंतर काय येणार सांगा, इंटिग्रेशन आता V इक्वल्स टू, मग काय होणार, इंटिग्रेशन हे F0 इंटू ब्रॅकेट 1 मायनस T डिवायडेड बाय T dt इक्वल्स टू, हे F0 कॉन्स्टंट आहे इंटिग्रेशनच्या बाहेर, 1 चे इंटिग्रेशन करायचं विथ रिस्पेक्ट टू T, ब्रॅकेट मध्ये 1 चे इंटिग्रेशन आहे T मायनस हे 1 अपॉन T जे आहे ते कॉन्स्टंट आहे, मल्टिप्लाइंग कॉन्स्टंट, आणि या टीचं डेरिव्हेटिव्ह काढायचं आहे, टीचं इंटिग्रेशन काढायचं आहे. टीचं इंटिग्रेशन काय असतं, T² डिवायडेड बाय 2, T² डिवायडेड बाय 2, आणि प्लस इथं इंटिग्रेशन कॉन्स्टंट असतो, ऍक्च्युली एक प्लस इंटिग्रेशन कॉन्स्टंट असतो. इंटिग्रेशन केल्यानंतर नेहमी इंटिग्रेशन कॉन्स्टंट येतो. पण हा कॉन्स्टंट कसा डिसाइड करायचा, ऍट टाइम T इक्वल टू 0 वेलॉसिटीची व्हॅल्यू आपल्याला 0 दिलेली आहे, बरोबर. मग जर याच्यामध्ये पुट केलं मी T इक्वल टू 0, 0 मायनस T इक्वल टू 0, 0 0 मायनस 0 0, 0 प्लस C, 0 प्लस C म्हणजे C इक्वल्स टू लेफ्ट हँड साइडला इथं काय V पण 0 आहे, म्हणजे C ची व्हॅल्यू मला काय मिळाली, 0 मिळाली.
म्हणजेच मला व्हेलॉसिटी जी आहे, व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला काय मिळाला, एफ नॉट इंटू ब्रॅकेट टी मायनस टी स्क्वेअर डिवायडेड बाय 2 कॅपिटल टी. आता पुढे जाऊन काय विचारले होते आपल्याला, ज्यावेळेस एफ ची व्हॅल्यू 0 होईल, म्हणजे ऍक्सेलरेशनची व्हॅल्यू 0 होईल, ती कधी झालेली, टी इक्वल टू टी ला, त्यावेळेस व्हेलॉसिटीची व्हॅल्यू किती असेल. मग व्हेलॉसिटी ऍट टाइम टी इक्वल्स टू कॅपिटल टी काय होणार बघा, फॉर्म्युलानुसार एफ नॉट आहे तसं, स्मॉल टी टाइमची व्हॅल्यू कॅपिटल टी पुट करा, मायनस टीच्या ठिकाणी टी, टीचा स्क्वेअर टी स्क्वेअर डिवायडेड बाय 2t, एक टी कॅन्सल, इक्वल्स टू टी मायनस टी बाय 2 टी बाय 2, म्हणजे एफ नॉट टी डिवायडेड बाय 2 काय असणार आहे, व्हेलॉसिटी एफ नॉट टी डिवायडेड बाय 2 असणार आहे. लक्षात, त्याचं फॉर्म्युलामध्ये एफ नॉट टी डिवायडेड बाय 2 कुठला ऑप्शन आहे, डी ऑप्शन आहे बघा, एफ नॉट टी डिवायडेड बाय 2. लक्षात, म्हणजे हे महत्वाचं आहे. याच्यामध्ये काय दिल्यानंतर काय मिळतं आपल्याला, ऍक्सेलरेशन दिलेलं आहे, व्हेलॉसिटी काढायची आहे, सांगितलं सिक्वेन्स सांगितलेलं आहे, डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी, ऍक्सेलरेशन. इकडून जात असेल डी बाय डी टी, डी बाय डी टी, इकडे येत असेल उलट, हाच इकडे यायचं असेल तुम्हाला सिक्वेन्स इंटिग्रेशन डी टी, इंटिग्रेशन डी टी. या पद्धतीने तुम्हाला फाइंड आउट करावं लागणार आहे. फक्त इंटिग्रेशन तुम्हाला बेसिक फॉर्म्युले यायला पाहिजेत. नेक्स्ट 18, the distance traveled by particle starting from rest and moving with an acceleration 4/3 meter per second square in the third second. Distance traveled by particle starting from rest म्हणजेच काय, s equals to ut plus half at square. इथे u ची व्हॅल्यू स्टार्टिंग फ्रॉम रेस्ट 0 आहे, त्यामुळे s चा फॉर्म्युला होणार हाफ a t स्क्वेअर. मग डिस्टन्स ट्रॅव्हल्ड इन थर्ड सेकंड, थर्ड सेकंड म्हणजेच काय, distance traveled in third second equals to, yes, distance traveled in 3 seconds minus distance traveled in 2 seconds. कारण तिसरा सेकंड म्हणजे काय, तिसरा सेकंड म्हणजे 2 सेकंड कंप्लीट झाल्यानंतर तिसरा सेकंड कंप्लीट होईपर्यंत. मग 2 सेकंड कंप्लीट झाल्यानंतर डिस्टन्स ट्रॅव्हल्ड किती असणार आहे, डिस्टन्स ट्रॅव्हल्ड आफ्टर 2 सेकंड्स, आणि 3 नंतरचं 3 सेकंड, त्यांच्यामधलं डिस्टन्स काढायचं आपल्याला, डिस्प्लेसमेंट म्हणजे एस ऍट टी इक्वल टू 3 मायनस एस ऍट टी इक्वल्स टू 2. मग काय होणार, हा फॉर्म्युला आपल्याला मिळालेला आहे. मग हाफ ए इंटू टी ची व्हॅल्यू 3 पुट करा, 3 चा स्क्वेअर होणार आहे 9, मायनस हाफ ए इंटू टी ची व्हॅल्यू 2 पुट करा, 2 चा स्क्वेअर 4, इक्वल्स टू हे हाफ ए कॉन्स्टंट आहे, 9 मायनस 4 5 ए बाय 2, आणि ए ची व्हॅल्यू ऍक्सेलरेशन दिलेलं आपल्याला काय दिलेलं आहे, 4/3, 5 इंटू 4/3 डिवायडेड बाय 2 येणार आन्सर 10/3. आन्सर किती ना 10/3. ओके, नेक्स्ट 19, अ पार्टिकल शोज डिस्टन्स टाइम कर्व, डिस्टन्स वर्सेस टाइम कर्व दिलेला आहे. velocity of particle around a point, maximum instantaneous velocity. तर मॅक्सिमम इन्स्टंटेनियस वेलॉसिटी म्हणजेच काय बघा, 19, इथं एक्स आहे, इकडं टी दिलेला आहे, एक्स आहे हे टी आहे. ग्राफ कसा दिलाय बघा, या पद्धतीने दिसतोय तुम्हाला ग्राफ, असा आहे, इन्क्रीज होत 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 पुन्हा असा झालेला आहे, बरोबर. मग इथं ए पॉइंट आहे, इथं पॉइंट दिलेला आहे कुठला, इथं बी दिलेला आहे, इथं दिलेला आहे सी, आणि वर जाऊन गेल्यानंतर दिलेला आहे डी. मग आता व्हेलॉसिटी विचारले, मग व्हेलॉसिटी इज व्हॉट, व्हेलॉसिटी इज dx बाय dt. मग dx बाय dt एक्स वर्सेस टी चा जर ग्राफ असेल तर दिस इज स्लोप ऑफ टँजंट, स्लोप ऑफ टँजंट टू कर्व. कर्व कुठला, ग्राफ कुठला आहे, एक्स वर्सेस टी. एक्स वर्सेस टी ग्राफ साठी dx बाय dt जर काढलात तर दॅट इज स्लोप ऑफ टँजंट. मग समजा ए पॉइंटला व्हेलॉसिटी पाहिजे असेल तर velocity at point A is equal to what, slope of tangent at point A. मग इथं जर टँजंट काढला, दिलेल्या कर्वला जर टँजंट काढला तर तो कसा आहे, हॉरिझॉन्टल आहे, म्हणजे वेलॉसिटी 0 आहे. बी पॉइंटला टँजंट काढला तर बी पॉइंटला टँजंट असा इकडे तिरका आहे, बरोबर. म्हणजे टँजंटचा स्लोप काढायचा आपल्याला, हा याचा स्लोप हॉरिझॉन्टल म्हणजे 0, हा असा तिरका. सी पॉइंटला जर काढला तिथल्या तर सी पॉइंटला बघा वेलॉसिटी अशी आहे वर,
आणि डी पॉइंटला परत हॉरिझॉन्टल झालेला आहे थोडासा ग्राफ, त्यामुळे अशी व्हेलॉसिटी इकडे आहे. आता या सगळ्यांमध्ये हे ए बी सी आणि डी या चारीचे आपण टँजंट काढलेत. त्यांच्यातला स्लोप कोणाचा जास्त, तर बघा स्ट्रेट लाईन मध्ये स्लोप कोणाचा जास्त असतो, हॉरिझॉन्टल लाईन असेल स्लोप 0, वर्टिकल लाईन असेल वर्टिकल लाईन स्लोप इक्वल टू इन्फायनाइट, हॉरिझॉन्टल लाईन स्लोप इक्वल टू 0. इथं मध्ये म्हणजे ज्यावेळेस एक्स इक्वल टू वाय असतं स्लोप इक्वल्स टू 1 असतो. स्लोप किती असतो 1. जितकं म्हणजे तुम्ही वर्टिकल करत चाल तेवढं स्लोप काय होणार आहे, वाढत जाणार आहे. मग यातला 1 2 3 4 या चारही टँजंट मधला वर्टिकल कोणाचा आहे जास्त, सी पॉइंटचा आहे. मग इथली व्हेलॉसिटी काय असणार आहे, मॅक्सिमम असणार आहे. लक्षात, म्हणजे जिथं टँजंटचा स्लोप जास्त तिथली व्हेलॉसिटी जास्त असते. नेक्स्ट 20. A particle moves in a straight line with a constant acceleration. It changes its velocity from 10 to 20 while passing through distance 150. Then the value of t is. आता इथं velocity 10 मीटर पर सेकंद आहे. इथून ते इथं 20 मीटर पर सेकंद होईपर्यंत हे जे डिस्टन्स कव्हर्ड आहे हे किती आहे, 135 मीटर आहे. मग आपल्याला टाइम काढायचा. टाइम काढायचं म्हटल्यानंतर आता काय, ऍक्सेलरेशन माहित नाही आपल्याला, बरोबर. मग पहिल्या दोन्ही व्हेलॉसिटी माहित आहेत. मग समजा हे रिलेशन वापरलं, व्ही स्क्वेअर इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2as. व्ही स्क्वेअर म्हणजे काय, 20 चा स्क्वेअर इक्वल्स टू यू स्क्वेअर 10 चा स्क्वेअर प्लस 2a. ऍक्सेलरेशन माहित नाही आहे तसं, डिस्टन्स आहे ते 135 आहे. देअरफॉर याच्यावरून ऍक्सेलरेशनची व्हॅल्यू मिळाली, किती आली, हे इकडे 400 वजा 100 300, 3 डिवायडेड बाय 2 इंटू 135 हे 150, हे येणार 10 डिवायडेड बाय 9. ऍक्सेलरेशनची व्हॅल्यू मिळाली 10 डिवायडेड बाय 9. मग आता परत पहिले इक्वेशन v मायनस यू डिवायडेड बाय टी इक्वल्स टू ए, मग इथं ए इक्वल्स टू टी लिहितो मी. हे 20 मायनस 10 डिवायडेड बाय 10 बाय 9 इक्वल्स टू टी. हे 20 बाय 10 म्हणजेच काय येणार 10 डिवायडेड बाय 10 डिवायडेड बाय 9 इक्वल्स टू टी. सॉल्व करा, टी ची व्हॅल्यू काय येणार आहे 9. किती येणार आहे टाइम, टी इक्वल्स 9. म्हणजे फक्त इक्वेशन ऑफ मोशन वापरायचं आहे, बाकी दुसरं काहीही करायचं नाही नवीन. लक्षात. नेक्स्ट 21 बघा. A bus is moving with speed 10 meter per second on a straight road. Scooterist wishes to overtake bus in 100 seconds. The bus is at a distance of 1 kilometer from scooterist. With what speed should he chase the bus? बस मूव चाललेला इकडे, समजा बस आहे ही, दिस इज बस. बस इज मुव्हिंग विथ स्पीड ऑफ व्हॉट, 10 मीटर पर सेकंद चाललेले आहे. माग स्कूटर येते, स्कूटर. येस, स्कूटरची व्हेलॉसिटी माहित नाही आपल्याला, पण यांच्या दोघातलं जे डिस्टन्स आहे, यांच्या दोघातलं डिस्टन्स 1000 मीटर आहे. हे जे डिस्टन्स आहे ते, बरोबर. आता काय म्हटलेलं आहे, इफ द बस इज ॲट अ डिस्टन्स ऑफ, किती स्पीडनं स्कूटरनं चेस करायला पाहिजे की जेणेकरून किती 100 सेकंड मध्ये, 100 सेकंड मध्ये काय व्हायला पाहिजे, चेस व्हायला पाहिजे, बरोबर. मग आता बघा, समजा स्कूटरनं स्कूटरची मोशन कन्सिडर केली, टाइम इक्वल टू 100 सेकंड मध्ये डिस्टन्स ऑफ स्कूटर किती असणार आहे, 100 मल्टिप्लाइड बाय व्हेलॉसिटी ऑफ स्कूटर. आणि बसचं डिस्टन्स जर तेवढ्याच टाइम मध्ये बघितलं आपण, 100 सेकंड मध्ये बस पण पुढे जाणार आहे. डिस्टन्स ऑफ बस किती असणार आहे, 10 स्पीड आहे इंटू 100 म्हणजे किती असणार आहे 1000. म्हणजे काय होईल, ही बस होती, ही सुरुवातीला ती इथून इथपर्यंत आणखी 1000 किलोमीटर, सॉरी 1000 मीटर गेलेली आहे. स्कूटर जी आहे ती आता इथून इथपर्यंत पोहोचायला पाहिजे ना, म्हणजे स्कूटर चेस करणार आहे म्हणजे काय, इथून ते इथपर्यंत जाऊन पोहोचायला पाहिजे. म्हणजे डिस्टन्स कव्हर्ड बाय स्कूटर जे आहे हे, या दोघांच्यातलं डिस्टन्स किती होतं सुरुवातीला 1000 मीटर, आणि प्लस बसनं आणखी कव्हर केलेलं 1000 मीटर, म्हणजे 1000 प्लस 1000 इतकं पाहिजे. म्हणजे हे किती पाहिजे, 2000 पाहिजे. मग किती येणार याच्यावरून व्हेलॉसिटी, व्ही इक्वल्स टू येणार आहे 20 मीटर पर सेकंड. म्हणजे स्कूटरची व्हेलॉसिटी किती पाहिजे, 20 मीटर पर सेकंड पाहिजे. स्ट्रेट फॉरवर्ड आहे. किंवा आणखी एका पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो आपण, की समजा
आता मागून चेस करतोय आपण, बरोबर. समजा मी स्कूटरची व्हेलॉसिटी, रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ स्कूटर विथ रिस्पेक्ट टू बस म्हटला, दोघांची मूव्ह होण्याची डायरेक्शन काय सेम आहे. फॉर्म्युला काय, VS मायनस VB. याचा मिनिंग काय असतं, जर समजा बस रेस्टला असती तर त्यावेळेस स्कूटरची व्हेलॉसिटी किती लागली असती, बरोबर. मग आता ही समजा रेस्टला आहे, मग रिलेटिव्ह व्हेलॉसिटी मध्ये काय, या स्कूटरला फक्त त्यांच्या दोघातला अंतर कव्हर करायचं आहे. म्हणजे किती डिस्टन्स किती कव्हर करायचं आहे, डिस्टन्स कव्हर करायचं आहे 1000 मीटर त्या दोघांच्यातला, आणि त्याच्यासाठी टाइम किती आहे, टाइम आहे 100 सेकंड. म्हणजेच काय, ही जी रिलेटिव्ह व्हेलॉसिटी आहे, व्हेलॉसिटी ऑफ स्कूटर विथ रिस्पेक्ट टू बस, ही किती पाहिजे, त्यांच्यामध्ये डिस्टन्स 1000 डिवायडेड बाय त्याच्यासाठी अवेलेबल असणारा टाइम म्हणजे 10 मीटर पर सेकंड पाहिजे. मग हे 10 पाहिजे आहे, व्हेलॉसिटी ऑफ स्कूटर माहित नाही, मायनस व्हेलॉसिटी ऑफ बस 10 दिलेला आहे, मग याच्यावरून व्हेलॉसिटी ऑफ स्कूटर किती मिळणार, 20 मीटर पर सेकंड. म्हणजे तुम्ही या स्ट्रेट फॉरवर्ड वेने पण सॉल्व्ह करू शकता, किंवा यानं रिलेटिव्ह व्हेलॉसिटीच्या कॉन्सेप्टने पण एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. इट्स अप टू अस. नेक्स्ट 20 सेकंड बघा. 20 सेकंड मध्ये काय सांगितलेलं आहे, अ पार्टिकल स्टार्ट्स इट्स मोशन फ्रॉम रेस्ट अंडर द ऍक्शन ऑफ कॉन्स्टंट फोर्स. कॉन्स्टंट फोर्स याचाच अर्थ काय, कॉन्स्टंट फोर्स म्हणजेच काय, F इक्वल्स टू फॉर्म्युला काय, MA. मग फोर्स जर कॉन्स्टंट असेल, मास तर कधी बदलत नाही, म्हणजे ऍक्सेलरेशन पण काय कॉन्स्टंट आहे, म्हणजे युनिफॉर्म ऍक्सेलरेशन. याच मिनिंग काय, युनिफॉर्म ऍक्सेलरेशन, बरोबर. मग आता नेक्स्ट काय म्हटलेलं आहे बघा, युनिफॉर्म ऍक्सेलरेशन म्हटलेलं आहे, बरोबर. काय सांगितलेलं आहे पुढे जाऊन आपल्याला, इफ द डिस्टन्स कवर्ड इन फर्स्ट 10 सेकंड इज S1 अँड डिस्टन्स कवर्ड इन फर्स्ट 20 सेकंड इज S2. डिस्टन्स कवर्ड आता काय, इनिशियल व्हेलॉसिटी 0 आहे, S इक्वल्स टू डिस्टन्स UT प्लस हाफ AT स्क्वेअर, त्याच्यामध्ये पण U0 केलं तर S इक्वल्स टू काय होणार, हाफ AT स्क्वेअर. समजा डिस्टन्स कवर्ड इन फर्स्ट 10 सेकंड S1 म्हटलेलं आहे, काय होणार, हाफ A इंटू 10 चा स्क्वेअर, म्हणजे किती ना 100 डिवायडेड बाय 2, 50A. आणि डिस्टन्स कवर्ड इन फर्स्ट 20 सेकंड्स, फर्स्ट 20 म्हणजे काय, सुरुवातीपासून, म्हणजे इथं A मल्टिप्लाइड बाय टाइम 20 चा स्क्वेअर, 400 डिवायडेड बाय 2, 200A. या दोघांचा रेशो विचारलेला आहे. S2 इक्वल्स टू व्हॉट, 4 टाइम्स S1 आहे, याच्या 4 टाइम्स आहे ना हे, बरोबर. म्हणजे काय म्हणणार, S2 इक्वल्स टू 4 टाइम्स S1 मिळणार याच्यामध्ये. म्हणजे फक्त परत काय वापरलेलं आहे, इक्वेशन ऑफ मोशन वापरलेलं आहे, फक्त कॉन्स्टंट फोर्स म्हणजे कॉन्स्टंट ऍक्सेलरेशन, म्हणजे युनिफॉर्म ऍक्सेलरेशन. नेक्स्ट 23. A ball is dropped from a high rise platform at t equal to 0 starting from rest. After 6 seconds, another ball is thrown downward from the same platform with velocity v. If two balls meet at t equal to 18 seconds, what is the value of g? बॉल ड्रॉप केलेला आहे, इथून समजा बॉल, समजा हे ग्राउंड आहे, इथून ड्रॉप केला, एक बॉल ड्रॉप केला म्हणजे इनिशियल वेलोसिटी U0 आहे, बरोबर. आफ्टर 6 सेकंड अनदर बॉल इज थ्रोन डाउनवर्ड फ्रॉम द सेम प्लॅटफॉर्म, म्हणजे इथूनच नंतर पण वेलोसिटी U इक्वल्स टू काय सांगितलेलं आहे, वेलोसिटी ही इनिशियल वेलोसिटी V आहे, एवढ्या वेलोसिटीने थ्रो केला, किती सेकंड नंतर, आफ्टर 6 सेकंड नंतर. आणि दे मीट आफ्टर टाइम T. दे मीट म्हणजेच काय, की जेवढं डिस्प्लेसमेंट, म्हणजे समजा याला आपण A म्हटलं आणि याला आपण B म्हटलं, मग ए सुरुवातीला थ्रो केलाय, म्हणजे ए चा टाइम जो आहे अवेलेबल, त्याच्याकडे किती सेकंद अवेलेबल आहेत, 18 सेकंद अवेलेबल आहेत. मात्र बी ला टाइम किती अवेलेबल आहे ट्रॅव्हल करण्यासाठी, बी हा ए थ्रो केल्यानंतर 6 सेकंदानंतर थ्रो केलेला आहे, म्हणजे बी कडं फक्त 12 सेकंद अवेलेबल आहेत. आणि आता ते मीट होतात म्हणजे इथून टाकलेत आणि समजा इथे मीट झाले, या लेवलला मीट झाले, तर दोघांची पण डिस्प्लेसमेंट काय असणार आहे, सेम असणार आहे. मग डिस्प्लेसमेंट ऑफ ए इन किती आहे, एकडे टाइम 18 सेकंड इक्वल्स टू डिस्प्लेसमेंट ऑफ बी इन किती सेकंद आहेत बी कडे, फक्त 12 सेकंद, कारण बी हा 6 सेकंद लेट ड्रॉप केलेला आहे. लक्षात, हे महत्वाचं आहे. म्हणजे बी ला मोशनसाठी मिळालेला टाइम किती आहे, मीट होण्यासाठी 12 सेकंद, आणि ए ला मात्र किती आहे, 18 सेकंद आहे. मग ए ची डिस्प्लेसमेंट कशी असणार आहे सांगा, ए ची डिस्प्लेसमेंट ऑफ ए म्हटलं आपण,
यू इनिशियल व्हेलॉसिटी 0 आहे, त्यामुळं हाफ खाली जी टी स्क्वेअर. जी ची व्हॅल्यू किती 5, म्हणजे सॉरी 10 डिवायडेड बाय 2 म्हणजे 5 इंटू टी टाइम सांगितलेला आहे 18 चा स्क्वेअर. जे काय येईल ते आन्सर. डिस्प्लेसमेंट ऑफ बी काय येणार, इनिशियल व्हेलॉसिटी व्ही इंटू टाइम 12 प्लस हाफ जी म्हणजे 5 इंटू 12 चा स्क्वेअर. आणि आता हे दोन्ही काय आहेत, सेम आहेत. मग जर मी इक्वेट केलं 5 इंटू 18 स्क्वेअर इक्वल्स टू 5 इंटू 12 स्क्वेअर प्लस व्ही इंटू 12. काय येणार सांगा, सगळ्याला 12 ने डिवाइड करा, हे 12 कॅन्सल होणार, यातलं एक 12 कॅन्सल होणार, याला डिवायडेड बाय 12 करा. हे म्हणजे 5 इंटू 18 इंटू 18 डिवायडेड बाय 12 इक्वल्स टू 60 प्लस व्ही. 6 2 जा 6 3 जा 2 1 जा 2 9 जा 9 5 45 45 इंटू 3 45 इंटू 3 किती 225. व्ही इक्वल्स टू मायनस करा, जे काय येईल ते आन्सर. लक्षात कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं एक्झाम्पल. म्हणजे काय म्हटलंय, बॉल इज ड्रॉप्ड फ्रॉम हाईट ऑफ at t equal to 0 starting from rest. After 6 seconds, another ball is thrown downwards from the same platform with velocity. Two balls meet at time t equals to 18. A ची velocity 18 सेकंड मध्ये हाफ जी टी स्क्वेअर, हाफ जी टी स्क्वेअर नुसार काढा व्हॅल्यू. आणि याची मात्र 6 सेकंदानंतर म्हणजे आफ्टर टाइम टी इक्वल्स टू 18 म्हणजे काय, पुढच्या बीच्या मोशनला फक्त त्याला किती वेळ शिल्लक राहणार आहे, आफ्टर टी इक्वल्स टू 18 म्हणजे फक्त 6, म्हणजे 6 कमी सेकंद म्हणजे 12 सेकंद त्याकडे अवेलेबल असणार आहेत. मग इक्वेशन सॉल्व्ह करा, तुम्हाला त्याचा आन्सर मिळेल. लक्षात. ओके, नेक्स्ट. "24. A particle has initial velocity and acceleration. Its speed after 10 seconds. पार्टिकलची इनिशियल व्हेलॉसिटी म्हणजे यू. आता वेक्टर दिलाय म्हणून मी यू बार लिहितो. काय दिलेला आहे, 3i कॅप प्लस 4j कॅप. ऍक्सिलरेशन वेक्टर दिलेला आहे. ऍक्सिलरेशन वेक्टर किती दिलं, 0.1 आणि 0.3. 0.1 आय कॅप आणि प्लस 0.3 जे कॅप. आणि आफ्टर टाइम टी इक्वल टू 10 सेकंड, टी इक्वल टू 10, हे काय स्केलरच असणार आहे, वेक्टर नाही आहे. टाइम काय विचारलंय, स्पीड विचारलेला आहे. स्पीड म्हणजे आता पहिल्यांदा आपल्याला वेक्टर फॉर्म मध्ये इक्वेशन ऑफ मोशन पण माहिती आहे आपल्याला, हे यू स्क्वेअर प्लस सॉरी यू बार प्लस ए बार टाइम्स टी. व्ही बार इक्वल्स टू यू बार या नोटेशन मध्ये लिहितो मी कंपोनंट फॉर्म 3 4 प्लस ए बार 0.1 0.3 इंटू टाइम, मग हे 3,4 आहे तसं, प्लस 10 ने मल्टिप्लाय करा 1,3. करस्पॉन्डिंग एलिमेंट्स ऍड करा, 3 + 1 हे 4 आणि 4 + 3 7. म्हणजेच काय मिळाले, हे 4i कॅप प्लस 7j कॅप. मग स्पीड म्हणजे काय, मॅग्निट्यूड पाहिजे आहे. मॅग्निट्यूड ऑफ व्हेलॉसिटी स्क्वेअर रूट मध्ये 4 चा स्क्वेअर 16 प्लस 9 चा सॉरी 7 चा 49. किती येते हे स्क्वेअर रूट मध्ये 64 सॉरी 65, म्हणजे अप्रॉक्सिमेटली किती येणार आहे, 8. अप्रॉक्सिमेटली येणार आहे 8. ऑप्शन मध्ये नाही आहे, ऑप्शन मध्ये नाही, पण हे आन्सर करेक्ट आहे. दिस इज 8. अप्रॉक्सिमेटली 8 आहे, पण एक्झॅक्टली म्हणजे 8 पॉईंट समथिंग काहीतरी असणार आहे, पण अप्रॉक्सिमेटली 8. दिस इज द अप्रोच. कारण व्ही इक्वल्स टू यू प्लस 80 हेच करावं लागणार आहे आपल्याला. सेपरेट जर दोन डायरेक्शन मध्ये जरी केलात, एक्स डायरेक्शन मध्ये वेगळं आणि वाय डायरेक्शन मध्ये वेगळं, तरी पण तेच येते बघा. एक्स डायरेक्शन मध्ये म्हणजेच काय, एक्स डायरेक्शन मध्ये समजा यू एक्स म्हटलं मी, यू एक्स म्हणजे एक्स कंपोनंट व्हेलॉसिटीचा 3 आहे, ऍक्सिलरेशनचा एक्स कंपोनंट 0.1 आहे आणि टाइम टी. व्ही इक्वल्स टू यू प्लस 80 वापरलात तर काय होणार, हे 3 प्लस हे 0.1 इंटू 10 हे होणार 4च होणार. सिमिलरली वाय डायरेक्शन मध्ये इनिशियल व्हेलॉसिटी 4 होती, acceleration y direction 0.3 परत टाइम इक्वल्स टू 10, velocity in y डायरेक्शन काय येणार 4 प्लस 80 3 7. vx आणि vy म्हणजेच काय, परत हेच मिळालेलं आहे. तेच एकत्र आपण वेक्टर फॉर्म मध्ये डायरेक्ट लिहिलेलं आहे, त्यामुळे मॅग्निट्यूड येणार ते 8 पॉईंट समथिंग येणारच आहे. नेक्स्ट बघा 25. हा क्वेश्चन महत्वाचा आहे. 25 काय सांगितलेलं आहे, एक्स दिलेला आहे तुम्हाला, एक्स इक्वल्स टू
आता रेस टू -1 म्हणजे मी डायरेक्ट डिनॉमिनेटर मध्ये लिहितो 1/t+5 आणि विचारले काय ऍक्सिलरेशन ऑफ पार्टिकल इज प्रोपोर्शनल टू व्हॉट. ऍक्सिलरेशन ऑफ पार्टिकल विचारलेलं आहे आपल्याला. मग पहिल्यांदा ऍक्सिलरेशन काढताना सिक्वेन्सने जावं लागतं ना. v इक्वल्स टू बरोबर. मग v इक्वल्स टू काय दिलेलं आहे सांगा. v इक्वल्स टू डेरिव्हेटिव्ह काढायचं आहे dx/dt. आता हे काय 1/t सारखं आहे ना हे. मग 1/t चं डेरिव्हेटिव्ह -1/t², म्हणजे हे t+5 ब्रॅकेटचं स्क्वेअर येणार आहे. ही वेलॉसिटी मिळाली बरोबर. मग आता याला तुम्ही दोन पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. कसं सॉल्व्ह करायचं बघा. आता हेच जर मी असं लिहिलं समजा, हे मायनस आहे साईन देतो आणि हे 1/ हे म्हणजे काय याचा स्क्वेअर आहे, म्हणजे हे -x² आहे. -x², म्हणजे आता मला काय मिळालं v इक्वल्स टू -x². बरोबर. देअरफॉर आता मी ऍक्सलरेशन काढतो. आता v ऍज अ फंक्शन ऑफ x माहित आहे, त्यामुळे मला कुठला फॉर्म्युला वापरावा लागणार. v ऍक्सलरेशन इक्वल टू dv/dx. v dv/dx इक्वल्स टू v आहे तसं इंटू dv/dx. याचं डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे -2x. पण आता विचारले काय बघा, ऍक्सलरेशन प्रोपोर्शनल टू व्हॉट. आता हे x नको आहे ना, हे मला वेलॉसिटीच्या फॉर्म मध्ये लिहायचं आहे. मग याच्यावरून बघा x ची किंमत काय येणार आहे. x इक्वल्स टू हे -x सोडून द्या, हे मायनस साईन सोडून द्या. काय होणार x व्हेरीज ॲज स्क्वेअर रूट ऑफ v. म्हणजे काय होणार, हे याचं स्क्वेअर रूट घेतलं, याचं पण स्क्वेअर रूट घेतलं, म्हणजे x व्हेरीज ॲज स्क्वेअर रूट ऑफ v. देअरफॉर a व्हेरीज ॲज, हे वेलॉसिटी आहे तशी होती, इंटू x म्हणजेच काय आला आता √v. v⁻1 आणि v⁻½ म्हणजे किती येणार, v⁻2 हे 3/2. म्हणजे ऍक्सेलरेशन जे आहे, ऍक्सेलरेशन इज प्रोपोर्शनल टू म्हणा किंवा व्हेरीज ॲज v⁻2 काय मिळालेलं आहे 3/2. आणखी कसं सॉल्व्ह करू शकतो, इथून सॉल्व्ह करू शकतो आपण इथून बरोबर. परत dv/dt म्हणजे ऍक्सेलरेशन आहे a इक्वल्स टू, परत d/dt ऑफ आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे -1/t+5². मग याचं डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे 2/t+5 ब्रॅकेटचा क्यूब बरोबर. पण आपल्याला हे t मध्ये नको आहे, हे कशामध्ये पाहिजे आहे v मध्ये पाहिजे आहे. मग जर हे इक्वेशन वापरलात v इक्वल्स टू -1/t+5 ब्रॅकेटचा स्क्वेअर जर वापरला तर आपल्याला t+5 पाहिजे आहे. मग याच्यावरून काय लिहू शकतो मी, t+5 ची किंमत पाहिजे ना, स्क्वेअर रूट घ्या. मग इकडे येणार स्क्वेअर रूट ऑफ v इज व्हेरिंग किंवा प्रोपोर्शनल टू 1/t+5. मग इथं आपल्याला 1/t+5 म्हणजे a व्हेरीज ॲज असं लिहू शकतो मी 1/t+5 ब्रॅकेटचा क्यूब. मग 1/t+5 ची किंमत काय √v. दिस इज प्रोपोर्शनल टू, हे √v आहे आणि त्याचा क्यूब आहे, याचा क्यूब म्हणजेच काय व्हेरीज ॲज v⁻² म्हणजे ½ म्हणजेच काय v⁻3/2. याच्यावरून पण आन्सर काय आलेला आहे आणि याच्यावरून पण आन्सर काय आलेला आहे, आन्सर सेमच येणार आहे. त्यामुळं अप्रोच कुठला वापरताय नॉट इम्पॉर्टंट, फायनल रिझल्ट तुम्हाला काय मिळणार सेमच मिळणार आहे. लक्षात, हे महत्वाचं एक्झाम्पल, हे एक्झाम्पल तुम्ही नोट डाऊन करून घ्या. म्हणजे एक 10 सेकंद 15 सेकंद थांबतो मी, तुम्ही हे नोट डाऊन करून घ्या, हे इम्पॉर्टंट एक्झाम्पल आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. नेक्स्ट 26 तुम्ही सॉल्व्ह करू शकता, स्ट्रेट फॉरवर्ड एक्झाम्पल आहे. नेक्स्ट 27 बघा. 27 ला पण इम्पॉर्टंट आहे, 27 ला पण मार्क करून ठेवा. अ बॉडी इज मूव्हिंग विथ वेलॉसिटी 30 मीटर पर सेकंड टुवर्ड्स ईस्ट
After 10 seconds, its velocity becomes 40 meter per second towards north. The average acceleration is. The average acceleration काय असणार? Change in velocity. मग डायरेक्ट 40 minus 30, 10 divided by time required 10. 10 by 10 म्हणजे 1. हे acceleration येत नाही. का बघा? इनिशियल वेलॉसिटी जी आहे, सुरुवातीला बॉडी जी होती ती कुठे चाललेली आहे? ईस्टला चाललेली आहे. ईस्टला वेलॉसिटी किती आहे? 30 मीटर पर सेकंड. ही इनिशियल वेलॉसिटी आहे. आणि फायनल वेलॉसिटी मात्र कुठं आहे? बॉडी आता नॉर्थकडे चाललेली आहे, नॉर्थला. आणि ही वेलॉसिटी किती आहे? 40 मीटर पर सेकंड. मग डायरेक्शन, मॅग्निट्यूड तर चेंज झालेलंच आहे, पण डायरेक्शन पण चेंज झाले. त्यामुळे इथं वेक्टर कन्सिडर करणं गरजेचं आहे. मग जर वेक्टर फॉर्म मध्ये लिहिलात यू बार इक्वल्स टू 30, हे ईस्ट डायरेक्शन म्हणजे काय? ही एक्स डायरेक्शन आहे. आणि ही व्हर्टिकल असते ती आपण काय घेतो? वाय डायरेक्शन. म्हणजे हे येणार आय कॅप. आणि फायनल वेलॉसिटी वेक्टर जर कन्सिडर केलात तर हे व्हर्टिकल चाललेलं आहे. मॅग्निट्यूड किती आहे? 40. वर म्हणजे वाय ऍक्सिस जे कॅप. आणि आता जर डेफिनेशन वापरलात वेक्टर फॉर्म मध्ये, ए बार इक्वल्स टू व्ही बार मायनस यू बार डिवायडेड बाय टी. व्ही बार काय आहे? 40 जे कॅप मायनस 30 आय कॅप डिवायडेड बाय 10. 10 आपण मॅग्निट्यूडला डिवाइड करू शकतो. हे येणार 4 जे कॅप मायनस 3 आय कॅप. स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहिलात पहिला मायनस 3 आय कॅप आणि प्लस 4 जे कॅप. आणि आता आपल्याला ऍक्सलरेशनचं मॅग्निट्यूड पाहिजे, म्हणजे वेक्टरचा मॅग्निट्यूड येणार. वेक्टरचा मॅग्निट्यूड कसं? कंपोनंटचा स्क्वेअरची ऍडिशन स्क्वेअर रूट मध्ये, प्लस 4चा स्क्वेअर मायनस 3चा स्क्वेअर 9 प्लस 4चा स्क्वेअर 16 25 म्हणजे किती येणार? 5 मीटर पर सेकंड स्क्वेअर. त्यामुळे इथं आन्सर क्वेश्चन कडे लगेच बघितल्यानंतर 10 म्हणजे 10 डिवायडेड बाय 10 1 वाटू शकतं, पण 1 इज नॉट द आन्सर, कारण इथं मॅग्निट्यूड चेंज होण्याबरोबर डायरेक्शन सुद्धा चेंज झालेली आहे. त्यामुळे दिस इज इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर 28 मागाशी आपण सॉल्व्ह केलेला आहे. त्याचं डायरेक्ट आन्सर काय येणार आहे? 2v1 v2 अपॉन v1 प्लस v2, ऑप्शन बी. सिमिलर आपण सॉल्व्ह केलेलं आहे. त्यानंतर 29 बघा, द मोशन ऑफ पार्टिकल अलॉंग अ स्ट्रेट लाईन इज डिस्क्राइब्ड बाय इक्वेशन. एक्स दिलेला आहे तुम्हाला. द रिटार्डेशन ऑफ पार्टिकल व्हेन वेलॉसिटी बिकम्स 0. वेलॉसिटी बिकम 0 म्हणजे काय? काय करायचं? पहिल्यांदा वेलॉसिटी काढायचं आपल्याला. 29 एक्स दिलेला आहे. एक्स इक्वल्स टू 8 प्लस 12t मायनस टी क्यूब. velocity is what? dx by dt. dx by dt म्हणजे डेरिव्हेटिव्ह 0, याचं 12 मायनस 3t स्क्वेअर. हे वेलॉसिटी 0 होणार असं दिलेलं आहे. कधी होणार? टी साठी सॉल्व्ह करा. टी इक्वल्स टू 2. मग टी इक्वल टू 2 झाल्यानंतर ऍक्सलरेशन किती असलं विचारलेलं आहे. ऍक्सलरेशन इज व्हॉट? dv बाय dt. याचं डेरिव्हेटिव्ह 0, टी स्क्वेअरचं 2t, हे 3 आहे ऑलरेडी, मायनस साइन 6t. मग ऍट टी इक्वल्स टू 2, ज्यावेळेस वेलॉसिटी 0 होते, त्यास टी इक्वल टू 2, ऍक्सेलरेशन इक्वल टू किती असणार आहे? मायनस 6 इंटू 2 मायनस 12 मीटर पर सेकंड स्क्वेअर. मायनस म्हणजे रिटार्डेशन आहे, त्यामुळे व्हॅल्यू काय येणार? फक्त 12 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ऑप्शन ए येणार आहे. ओके, नेक्स्ट 30. अ स्टोन फॉल्स फ्रीली अंडर ग्रॅव्हिटी. इट कव्हर्स डिस्टन्स h1, h2, h3 in first 5 seconds, in next 5 seconds and in next 5 seconds respectively. Then the ratio of. हे पण सिंपलच आहे. मगाशी एक असं एक्झाम्पल बघितलेलं आहे आपण. 30 इनिशियल वेलॉसिटी ड्रॉप फ्रॉम सर्टन हाईट म्हणजे काय? एस इक्वल टू इनिशियल वेलॉसिटी 0 हाफ ए टी स्क्वेअर. बरोबर. मग पहिल्या 5 सेकंदामध्ये, फर्स्ट 5 सेकंद मध्ये डिस्प्लेसमेंट किती असणार आहे? समजा S1 म्हटलं, किती H1 म्हटलेलं आहे त्याला. H1 इक्वल्स टू काय असणार आहे? हाफ ए इंटू 5 स्क्वेअर. नेक्स्ट 5 सेकंड्स मध्ये ही जी वेलॉसिटी H2 ही किती असणार आहे? डिस्टन्स ऍट टी इक्वल्स टू 10. बघा, समजा इथून इथं पडला, पहिल्या 5 सेकंदामध्ये पडला, पुढच्या 5 सेकंदामध्ये समजा इथपर्यंत पडला, तर आपल्याला हे डिस्टन्स पाहिजे आहे आपल्याला. पण एकूण टाइम किती झाला? 10 सेकंड. मग एकूण टाइम नुसार आपण डिस्प्लेसमेंट एवढी मिळणार, त्यातनं वरच्या 5 ची मायनस करायची, मायनस डिस्प्लेसमेंट ऑफ फर्स्ट 5 सेकंड्स. आणि परत नेक्स्ट 5 सेकंड मध्ये H3 जी दिलेली हाईट ही काय असणार आहे? एकूण टाइम किती झाला? 15 सेकंद झाले, म्हणजे 15 सेकंद मध्ये, आणि त्यातलं 5 सेकंदच पाहिजे, म्हणजे आधीचे 10 सेकंद आहेत ते डिस्प्लेसमेंट आपल्याला वजा करायचे.
काय येणार सांगा मग इथं हे आता इथं बघितलं तुम्ही तर यस इज व्हॉट यस वेरीज ॲज टी स्क्वेअर बरोबर. मग H1 जर बघितलात तर इथं डायरेक्ट टी स्क्वेअरच आहे म्हणजे किती येणार हे 25 म्हटलात बरोबर. H2 म्हटलात तर काय येणार सांगा हे 10 -5 म्हणजे 10चा स्क्वेअर किती येणार 100 मायनस 5चा स्क्वेअर 25 म्हणजे 75 येणार. आणि H3 जर बघितलात तर H3 काय येणार सांगा H3 म्हणजे 15चा स्क्वेअर येणार 225 मायनस 10चा स्क्वेअर 100 125. मग काय येणार बघा सगळ्याला समजा H1 H2 H3 आता ऑप्शन कुठला करेक्ट येतो बघा कुठला येणार आहे करेक्ट ऑप्शन मध्ये कम्पेअर करताना H1/25 इक्वल्स टू H2/75 इक्वल्स टू H3/125 याच्यावरून हे आणि हे सगळीकडे डिवायडेड बाय केलं की इक्वल टू 1 म्हणजे तिन्ही सेम असतात. 25 जर डिनॉमिनेटर मधून कॉमन काढला तर H1 इक्वल्स टू H2/3 इक्वल्स टू H3/5 जे आन्सर येणार आहे ऑप्शन बी येणार आहे. लक्षात कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं. नेक्स्ट बघा 31 मध्ये काय द डिस्प्लेसमेंट x of particle of mass m moving in one dimension is given by t equals to root x plus 3. The displacement of particle when velocity is 0 will be बघा काय दिलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया पहिल्यांदा संपायच्या आधी t equals to root x plus 3 दिलेला आहे बरोबर. द डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल वेन इट्स वेलॉसिटी इज 0. वेलॉसिटी 0 म्हणजे काय वेलॉसिटी काढण्यासाठी फॉर्म्युला काय v इक्वल्स टू dx/dt लागते आपल्याला बरोबर. मग काय करायचं इथं x इक्वल टू दिलेलं नाही आहे सरळ t चं डेरिव्हेटिव्ह म्हणजे याला सरळ डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू t करायचं. मग काय ना t चं विथ रिस्पेक्ट टू t डेरिव्हेटिव्ह 1 इक्वल्स टू आता इथं रूट एक्स आहे मग रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय पहिल्यांदा 1/2 रूट एक्स इंटू हे विथ रिस्पेक्ट टू एक्स झालं पण पाहिजे काय विथ रिस्पेक्ट टू टी त्यामुळे dx/dt आणि प्लस 3चं डेरिव्हेटिव्ह 0 असणार आहे. मग dx/dt काय मिळालं तुम्हाला हे इकडे न्या हे 0च आहे. dx/dt म्हणजेच काय व्हेलॉसिटी इक्वल्स टू काय मिळालं तुम्हाला 2 रूट एक्स. मग ही ज्यावेळेस 0 असेल व्हेलॉसिटी 0 असेल तर त्यावेळेस पार्टिकलची डिस्प्लेसमेंट काय असणार आहे एक्सची पण व्हॅल्यू काय असणार आहे 0 असणार आहे. इक्वेशन वरून कळतं तुम्हाला इथं व्ही ची व्हॅल्यू 0 आहे त्यास एक्सची पण व्हॅल्यू किती आहे 0 आहे. त्यामुळे हे नेहमी एक्सच्या फॉर्म मध्ये हे महत्वाचं आहे हे dx/dt ने मल्टिप्लाय करणं महत्वाचं आहे. कारण काय करतोय आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ टी विथ रिस्पेक्ट टू डेरिव्हेटिव्ह ऑफ टी d/dt ऑफ रूट एक्स प्लस याचं काय 0च येणार आहे याचा मॅटरच नाही आहे. आता इथं रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह पाहिजे आहे विथ रिस्पेक्ट टू टी. मग पहिल्यांदा रूट एक्स नुसार काढायला पाहिजे मग रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय 1/2 रूट एक्स. पण हे काढताना आपण डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू काय काढलं एक्स. आपल्याला एक्स नको आहे ना विथ रिस्पेक्ट टू एक्स नको असताना एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स काढले त्यामुळे dx आहे तसं देऊन टाकायचं आणि पाहिजे काय विथ रिस्पेक्ट टू dt आणि हे म्हणजेच काय आपलं v आहे मग आपल्याला हे मिळालं. मग v इक्वल्स टू हे इकडे न्या 2 रूट एक्स. व्हेलॉसिटी ज्या 0 बनेल त्यास 2 रूट एक्स व्हेलॉसिटी इक्वल टू 2 रूट एक्स मिळाले 0 त्यास डिस्प्लेसमेंट पण काय मिळणार आहे तुम्हाला 0 मिळणार आहे. या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. नेक्स्ट बघूया किती पॉसिबल होतात आपण सॉल्व्ह करूया राहिलेले आपण मग नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण बघू शकतो.